कोणी ठेवलेली वॉटर वॉटर कोणी ठेवलेली वॉटरचा विषय गंभीर झालाय. सुंदर व्ह्यू आहे, तुम्ही बघा फक्त. मम्मी बोलते खाली नको जाऊया, खाली नको जाऊ, थोडं परत भेटू. तोपर्यंत तुम्हाला एकदा झलक दाखवतो. रत्नदुर्ग किल्ल्यानंतर, रत्नदुर्ग शिवसृष्टीनंतर 20 किलोमीटर पावसला आलोय आम्ही. पावसला आलेलो आहे. परमसह समाधी आहे स्वामी स्वरूपानंद यांची. पावसला फेमस आहे, तर जाऊया आता आतमध्ये, बघूया कसं काय. चला आतमध्ये जाऊया. गाडी पार्क केलेली इथे, दरवाजा बंद करा. तिकडे जायचं आम्हाला. ठीक आहे, चला. भाऊजी घ्या. परमसह स्वामी स्वरूपानंद समाधी घ्या. बड्डे गिफ्ट घ्या. हे जा बंदूक आहे, बंदूक. बाय. वा, मध्ये शूट नसेल बहुतेक. चला पाय धुवून आतमध्ये एंट्री. कोणी ठेवलेली वॉटर वॉटर कोणी ठेवलेली वॉटरचा विषय गंभीर झालाय. मी आणून सर्वजण गेलो. भाऊजी बोले तुम्ही बघत बसून कोणी ठेवले. त्याला पावच झाले. आता आपण जाऊया सूर्य मंदिर आणि मग कशेली. शूज खाली कर, शूज खाली. नाही नाही, बाहेरच पाणी पिलेलं असलं, मी बघितलं होतं. नाही घेतले. आता ते पण तू विचार. हे घेतलेत आम्ही, घेतले नाही घेतले आम्ही. नको आम्हाला तिखटवाले. आवलं सुपारी नाही. आता जाऊया सूर्य मंदिरला. पिल्लूची झोप चांगली. आता पिल्लू मी झोपतो तुझ्याकडे. हा, काय पाहिजे तुला? चष्मा, रबर. कसला रबर? फुगायचं. हा, तिकडे घेऊ आपण. आता सूर्य मंदिर. पावसला पण आतमध्ये अलाउड नाही फोटो वगैरे काढायला. हा, प्रसाद होती, खिचडी मस्त होता, छान प्रसाद खाल्ले आम्ही. बॉटलचा विषय अजून गंभीर आहे. हिने आणला तिथे बॉटल तिकडून पाकडीच्या नादामध्ये, माहिती आहे बाटली पण होती. मला आठवत पक्का तिला बरोबर जॉईन करतात. तू पाठवून आलीस ना आमच्या बघायला. नाही नाही, मी 100% नाही आणली, कारण मी जुसा नाही घेतो. मी कबूल होऊ शकत. घ्या घ्या. वोटिंग माझ्या बाजून कोण नाही येणार. पहिले हार मानले. काल झाल्या सकाळ सकाळी यांना मारते. म्हणते जेव्हा बड्डे जेव्हा माझी एक समस्या आहे. तर हे बोलतात काय, तर गल्लीत कुत्रे असतात. पप्पा ऐकत नाही. सगळ्या गोष्टी मी काय ठेवतो ना, तर मीच. पण खरी बॉटल मम्मीच ठेवली 100%. ती कबूल नाही होणार. तर भाऊजी बोले तुम्ही चर्चा करा, मी बघून येतो. काय काय घेतलेस? आता कादूर आला. काय चाललंय यार पार्टी? काय चाललंय? याचं काहीतरी वेगळंच पाहिजे. याला रबर पाहिजे, बदामचा डब्बा आणि काजू घेतलेले पॅकेट. तर मित्रांनो, पाऊस नंतर आले सूर्य मंदिर आणि कात्य मंदिर कशेळी. तर ह्याच्यानंतर आपल्याला जायचं बीचला. तर चला आतमध्ये दर्शन घेऊया. आणि कात्य मंदिर मार्ग. आतमध्ये स्टँड आहे, डॉग्याचं मंदिर आहे. आतमध्ये एंट्री केल्यावर छान आहे मंदिर. फोटो बिटो काढायला आहे वाटतं. हो हो हो. छान आहे मंदिर. छान मंदिर, जुन्या टाईप सगळं. कौलारू कौलारू. कानिकात्य देवी मंदिर. नाही, कानिकात्य मंदिर.
कशेळी. त्याला सूर्य मंदिर पण बोलतात. त्याला सूर्य मंदिर पण बोलतात. कनकादित्य. ओके. तर आता जाऊया कशेळी बीचला जाऊया. आता कशेळी बीच देवगाली जी आमची जायची इच्छा आहे गेल्या वर्षीपासून. भाऊजी घड्याळा लागेल. तर आता चाललोय आम्ही बीचला. तुला मी लवंगी मिरची दाखवू इकडे. हे बघ मम्मी काय ते दाखवते. खूप तिखट असते. खूप तिखट असते. हा घ्या तोडून घ्या. जेवणात पण वापरतात पण छान लागते. हा. ग्रीन पण आहे. ग्रीन पण आहे. अरे, मिरची ग्रीन पण असते. ग्रीन असते. येल्लो पण असते. चला स्टार्ट. कशेळी देवगाली बीच जे आपल्याला यायचं होतं गेल्या वर्षी. तर बघूया गेल्या वर्षी ना आपण. तर आता जाऊया खाली. किती खोल आहे काय माहिती नाही. बघूया मजा येईल नक्कीच. नवीन काहीतरी व्ह्यू आणि तुम्हाला पण बघायला 100%. तर तिला भूक लागली तर जेवायला बोलवतं तेव्हा नको बोलले. पाठचा व्ह्यू बघ तू ढगांचा. बापरे किती खतरनाक दिसतोय. व्ह्यू बघा ना काय दिसतोय हो ह्याच्यामध्ये. खतरनाक. चला आता देवगावी बीच बघूया आपण. हा व्लॉग लईच मोठा होणार आहे. बघू एक भाग मध्ये करू नाही तर 2 भाग मध्ये करू. खाली उतरतो आता. पण बघा तुम्ही पुढचा व्ह्यू बघा आता. फक्त पुढचा व्ह्यू खतरनाक. भेळ आहे त्याच्याकडे. भेळ मॅगी बोल. मॅगी पण आहे. भेळ पण आहे. खाऊन जायचं काय बघा सुंदर व्ह्यू आहे. तुम्ही बघा फक्त. मम्मी बोलते खाली नको जाऊया. थोडं उतरायला आहे हे बघा खाली. पण मला जायची इच्छा जाम आहे. नको जाऊया ना. तिथं बघ ना किती छान वाटतं यार. एवढं सुंदर आहे ना. फोटो काढू जरा व्हिडिओ काढू आणि निघूया. काय त्यात जास्त वेळ नाही थांबायचं. जास्त वेळ नको थांबूया ना. तर साईडला त्यांना जाऊ दे. तर जाऊया खालीच. हा ना एवढा आलो आपण. एवढा खर्च केलाय गाडीसाठी आणि नको जाऊया बोलतो. उतरायचं तो आपण चढू. एवढं नाहीये. आपला डेलीचा डोंगर चढतो आपण. तुला डेलीची गाडी चढवतो आपण. तू थांबतेस आम्हाला. इथून बघतेस का काय ग. इथून बघतेस आम्हाला. आम्ही जाऊ. चला आता खाली गेलो बघूया आपण. उतरतो पहिल्या पायऱ्या. फोटो काढतो आमचा. ते हातात घे ना. मी त्या हातात धरतो. त्या हातात घे. चला या. या. हा. आमची पट्टी तिकडून अशी एंट्री कर. आमची एंट्री कर. सर्व पर्यटकांना विनंती आहे. कचरा कुंडी आहे तर विनंती करून त्या कचरा कुंडीमध्ये आपल्या हाताची बॉटल असेल किंवा काय रॅपर असेल. इथून आलोय बघ किती जवळ वाटलंय. इथं बघ वरून वाटतं खाली. तर आलोय मित्रांनो. हे बघा दोस्त बीच
अजून त्या पॉईंटवर जायचं. कुठे गेला पॉईंट तो कुठं नाही येते फोटो काढायला. हे बघा ब्लॉग बघा, ब्लॉगमध्ये लोकेशन कळेल. तिथे मध्ये जायचं अजून. आणि पिलूची चेंजिंग चालू आहे. तर मस्त की चला जरा फोटो व्हिडिओ काढूया. जरा हे सिनेमॅटिक घे काय घे दर तिथे मध्ये पण जाऊ. तर हा बघा देववाली कशेली बीच. तिथे मला यायचं होतं. गुगलला बघून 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 रीलला बघून बघून दमलो. शेवटी फायनली आलो. असं वाटते खतरनाक खतरनाक वाटते खतरनाक ना मम्मी. कोकण भाई कोकण. हा कसं आहे पिल्लू? एक नंबर ना. तर चला जरा फोटो व्हिडिओज काढू आणि परत भेटू. तोपर्यंत तुम्हाला एकदा झलक दाखवतो. हे बघा हे वरती सूर्य आणि वरती पण माणसं. चप्पल काढून जाऊया. हा बायकोची ख्वाहिश आहे. चला पाण्यात चप्पल शूज सगळं काढून चला जाऊया. मग तिथे मध्ये पण जायचं. तिथून व्ह्यू एक भारी येतो कडे. तो घ्यायचा आहे. तर जरा फोटो काढूया व्हिडिओज काढूया. चालेल. अरे माझे आणि कपडे बदलतोय. तुम्ही बघत राहा. एन्जॉय. फायनली आलोय. गेले मम्मी गेले बघा. जा तर पुढं पुढं तर जा. हे बाई ह्याच्या उभी राह ह्याच्या उभी राह. नाही ते शेवाळे झाले. आलं का आला आला आला. पॅन्ट दिसते यार. डॅमेट. फोटो काढू. इकडे बघा इकडे बघ. ते चांगलं चाललंय भाऊजी आणि पिल्लूचं. काय चाललंय? हा बघा पिल्लू पहिल्यांदा वाई बसलाय आमच्या वाळू मध्ये. हा अरे वाय. ही खेळणी खास घेतलीत आम्ही. हे बघा. ऐ पिल्लू उचल भांड. उचल उचल जोरात ना जोरात ठोक त्याला. भाऊजी पण झालेत. लहान हा फुल एन्जॉयमेंट चालू आहे. भरा भरा. जेसीबी आणू का? बकेट. सेल्फी पॉइंट. फोन इकडे दर्शन. पहले आती हूँ यहाँ. एवढं खाली गेलो पण आता वर चढताना जीव दम लागतोय. कुठे गेली? मम्मी शूज घालत होतो. नाही शूज घालत होतो मी झाडून. आणि लाल माती आहे ना आता पायला आलो होईल. सूर्य बघा मस्त पैकी झालेलं आहे फिरून. हा बघा व्ह्यू. इथे जाऊन आलो खाली. दमलोय. तर भेटूया आता गाडीमध्ये. नाश्ता करून वगैरे आलोय राजमाता जिजाऊ राजमाता जिजामाता उद्यान. कारण की इथे रात्रीचं चांगलं दिसतं ते लायटिंगवर. बघूया आता थांबा दाखवतो. हे बघ छत्रपती शिवाजी महाराज. जय. तिथपर्यंत जायला जातेस ना. जा बस. किती रुपये तिकीट आहे? कुठं काढायची तिकीट? जा दोघं जण बसा. खाली काय गार्डन आहे.
ते पण गार्डन आहे वा. कुठून वर जायला पण आहे ऑप्शन. कुठून आहे चला बघूया. कुठून एंट्री आहे? इथून आहे एंट्री. हो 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 हो. चल या तुला आमचं चालतंय. इकडं नाही इकडं नाही इकडं नाही इकडं नाही इकडं नाही इकडं नाही. तर एंट्री असं चढायचे वर. चलो चलो आजा बाय वरती ये. चल हा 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 हा. चल अजून वर जाऊया आपण. हां अजून वर जाऊया, याच्यापेक्षा वर जाऊया. हां या या या. हां चल चला आलो वर. मी आणि शिव बसले ट्रेनमध्ये. टॉय ट्रेन. बघा मामी पण लहान झाले शिवसोबत. हा बाय शिवसोबत मामी पण लहान. शिवसोबत मामी पण लहान. चला चला गाडी गेली कोकणात. संपतो की नाही राहून यांचा. गाडी स्लो झाली वाटतं आता. तर मित्रांनो आम्ही निघालोय जेवायला. वापस येईल म्हणजे येईल मागे. हा ना काय दाखव. तर चालू आहे आम्ही जेवायला चाललो. इथे खानावळ आहे तिथेच चालू. वॉकिंग करत करत जेवायला चाललेलो आहे सगळी मंडळी. तर चला. तर मित्रांनो आलेलो आहे रूमवर. सगळे जेवण वगैरे आम्ही आणि आता झोपायची तयारी. तर ऑलमोस्ट झोपलेले आहे. तर ताईचा आहे बड्डे 12 वाजता पण आम्ही सेलिब्रेट करतोय 11:15 वाजता. कारण की आम्हाला आले झोप. ट्रेनमध्ये सगळ्यांना प्रॉपर झोप नाही त्याच्यामुळे बोलले लवकर कापू. कारण की उद्या लवकर आपल्याला निघून जायचं आहे गणपतीपुळेला. तर कारण तिकडे गर्दी असेल थोडीफार तरी. रविवार आहे तर एन्जॉय. आता केक कापू एन्जॉय होत आहे. काय बोलतं मला सुचना झोप आले. तर आता केक कापूया. चेपून देव चेपून देव. तर यार आमच्या शिवने केक कटिंग करायच्या आधी मी तुम्हाला दाखवतो थांबा. आणि हे कॉपीराईट येईल. कॉपीराईट आहे आम्हाला. गाणं लागतो काय. थांब थांब मी बोल थांब बोल बोल घे. Happy birthday dear Suchita. Happy birthday to you. वाढदिवस आमच्या ताईचा. चला चला तुमचं झालं तर आम्हाला द्या बरं का. इकडे वेटिंगला एवढी जण आहेत. इकडे ऋतू इकडे. इकडे पप्पा आता मोठी व्हिडिओ काढतील आणि मेमरी फुल करतील. केक भरवायचं चालू आहे. तोपर्यंत आपण रूम टूर पण करून घेऊ. बघा इकडे असं मोठं किचन. इकडे 2 बाथरूम वगैरे दिलेले आहेत. डायरेक्ट एंट्री करतो मी. हे बघा इकडे 2 बाथरूम. इकडे टॉयलेट बाथरूम कंबाईन आहे. इथे बाथरूम आहे. मोठी रूम आहे. सर्वात मोठी रूम आहे. आणि इकडे दिलेले आहेत बघा 6 बेड आहेत. आमच्या 6 जणांसाठी इनफ आहे. आम्ही 3 जॉईन करून टाकलेत. एवढी मोठी रूम आहे आमची. ओके. आणि इकडे बाहेर आहे ती बाल्कनी. इकडे बाहेर बाल्कनी आहे. ओके. तर असा आहे आमचा. थांबा दादा थांबा थांबा. आमचा रूम टूर असा आहे. आणि आम्हाला केक मला मी पण भरा. बर्थडे तुझा आहे ना माझा थोडी आहे. हा तू पहिला तुझा बर्थडे पप्पा केक जास्त करायला थोडासाच भरवला जातो. काय खालून गारगार केक खातोय आणि वरून
घे ना, खा ना बच्चे. अरे खा. अरे खात नाही काय नाही. पप्पांचा पण असं चांगलं. पप्पा तुम्हाला बोलते ब्लॉग लय मोठा झालाय भाई. बाई, असं मी पण काय करतो अरे हा पकड. अरे पण लागलंय. हे यामुळे मी खात होतो ना. काय तर करायचं? हे बघा. हो ना, काय नसतं असं घेऊन. नाही ते नाही बघ. हा, दुसरा घ्या ना. एवढी हवरी देते. हे? काय पिल्लू सेकंड नंबर लावतोय. पिल्लू हात नको लावे भाई. तर मित्रांनो, आजचा दिवस इथंच एंड करूया. भरपूर मोठा ब्लॉग झालाय. मजा आली असेल नक्कीच. तर भेटूया आपण उद्या. आपल्याला जायचं सकाळी लवकर चेकआउट करून इथून गणपतीपुळेला. तिकडे दुसरं हॉटेल आहे आपल्याला. इथे जरा स्टेशन जवळच घेतलेलं आपण. तर एन्जॉय केलं ना ब्लॉग? कमेंट सांगा. लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. आणि भेटू आपण उद्या. भाऊजी बघ घाबरले. तर शुभरात्री.